सांगा. माझं नाव किशोर सदाशिव मसे. ओके. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुका आणि गंजाड विलेजमध्ये. तर ही विशेषतः ह्या कलेला वारली कला असं सांगतात किंवा म्हणजे कसं नाही, आदिवासी समाजातील म्हणजे वारली जी जनजाती आहे त्या जनजातीमध्ये प्रथमतः ही म्हणजे कलेला सुरुवात झाली. आणि प्रथमतः ही जी कला आहे ती भिंतीवरती काढली जात होती, केवळ भिंतीवरती, आणि ते सुद्धा लग्न समारंभाच्या वेळी. आणि लग्न समारंभाच्या वेळी ज्या सुहासनी बाया असतात त्याच त्यामध्ये भिंतीवरती चित्र काढत असतात, बायका काढायच्या. त्याला चौक म्हणलं जातं. आणि चौकानंतर म्हणजे ती काढून झाल्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि नंतर नवरा नवरीचे म्हणजे काय असेल ते लग्न लावणार. तर ही जी परंपरा आहे म्हणजे चौक काढण्याची भिंतीवरती, ही परंपरा चौकापुरतीच म्हणजे भिंतीवरच न राहता ती कागदावर आणि कॅनव्हासवर आणि ह्या कापडांवरती आहे. ती पद्मश्री अवॉर्डी आहेत, पद्मश्रीजी वैष्णव मसे यांनी या म्हणजे चाकोरीच्या बाहेर ही कला काढली. आणि त्याच्यानंतर ह्या कलेला जसजशी म्हणजे वाव मिळत गेला तसतशी ही पुढे होत गेली. आणि ह्यामध्ये विशेषतः असं दाखवलं जातं की वारली समाजामध्ये ऍक्च्युली म्हणजे त्यांचं जनजीवन कसं जगलं जातं, त्यांच्या जुन्या कहाण्या म्हणजे स्टोरीज कशा आहेत, त्यांच्यामध्ये फेस्टिवल्स, सणरीती, चालीरीती आणि आधुनिक पद्धतीने सुद्धा आता ही कला केली जाते. त्याचप्रमाणे विशेषतः म्हणजे ही भारतातच नव्हे तर म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये सुद्धा म्हणजे ही पेंटिंग आता प्रचलित आहे. आणि हे सर्वांना म्हणजे आता तुम्ही आता सोशल मीडियावरती बघत असतील तर ही तुम्हाला सहजच याची माहिती मिळेल. ह्याची जी कला आहे ही तुम्ही शिकवतात कुठे? शिकवताना आम्ही म्हणजे विशेषतः एखादा ऑनलाईन पण घेतो आणि जर आम्हाला इन्व्हाइट केलं वर्कशॉपसाठी तर आम्ही त्या एरियामध्ये पण जाऊ शकतो. आणि त्या वर्कशॉपमध्ये आम्ही स्टार्टिंग म्हणजे ही पेंटिंगची सुरुवात म्हणजे ती बेस बॅकग्राऊंड काय असतो, तर बेस्ट बॅकग्राऊंड आहे ह्या पेंटिंगवरती तर हा शेणाचा बॅकग्राऊंड आहे आणि प्लस लाल मातीचा सुद्धा त्याला एक नॅचरल जे बॅकग्राऊंड कलर आहे ते वापरतो. आणि त्याच्यानंतर ट्रॅडिशनली पहिले यूज करत होते तांदळाचं पीठ, कारण की ते एक शुभ रंग म्हणून त्याचा सुरुवात केली गेली पारंपरिकरित्या ज्यावेळेस म्हणजे भिंतीवर चौक काढायला घेतलं त्यावेळेस. आणि तीच परंपरा आता थोडी म्हणजे आहे, परंतु सध्या व्हाईटमध्येच केलं जातं, परंतु कलर आता वेगवेगळे यूज करायला लागले, परंतु सुद्धा ते सुद्धा व्हाईटमध्ये. फक्त मोनोटोनस कलर्स यूज करतात म्हणजे 2 कलर्स? हो 2 कलर. ओके.